इतक्या आहेत बघ मस्त. सगळ्यांका नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवतलो खेकडा मसाला, म्हणजे मसाल्याचे खेकडे कसे बनवतात ते आज दाखवतलो. मसाल्याचे खेकडे पण खूप टेस्टी लागतात. आता मी पहिले खेकडे मोडून घेतलं आहे. आपली ऑर्डर आहे देवची मसाल्याचे खेकडे. आता बघूया किती होतात काय ते. आधी मी सगळे मोडून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर साफ वगैरे करून कसं बनवतात ते पण दाखवूया. एका जास्त प्रोसेस मोठी नाही, जास्त काय सामान पण लागत नाही. तर आता आपण बघूया जाऊन कसं बनवतात ते. आता कुर्ले मोडून घेते आधी. पकडायचे, एकदा पकडले काय सोडायचे ना. त्यानंतर मागतर त्याच्यानंतर द्यायचे आपल्या. मित्रांनो, आता हे साफ करून घेत आहे मी. आधीच्या व्हिडिओतून बघलात कसे साफ करतात ते, म्हटलं एकदा दाखवूया. मसाल्याचे पण बनवतो ते आपण असतात. काही डेंगरे काढून त्याच्यात वाटून हे करायचे ना, ते नंतर दाखवतो. आधी मी साफ करून घेत आहे, बघूया. त्याच्यानंतर दाखवते काय करतात ते. चांगले आले बघा सगळे, झालं जास्त त्यात डेंगरे पण घ्यायचे, पूर्ण हे पण घ्यायचं. दोन करू काय? दोन करू करा. मित्रांनो, आता आपले सुट्टी करून होती ते मस्त लाल लाल भडक कुठली गाव होय मस्त एकदम. माझं राबो मग वाईट थांबा देव जरा. मसाल्याक वगैरे घालूची प्रोसिजर सगळी सृष्टी सांगत. नंतर आपण फक्त साफ करून द्यायचं काम करायचं. ते साफ करून होती देत आपले.
आता हे आपल्या आतमधल्या यांचा हे काढून घ्यावं बघा सगळ्याचा. झाकच महत्वाचं आहे. आता मागच्या व्हिडिओ पण बघितलं असेल तुम्ही, खेकडा मसाला पण करतो तेव्हा पण सेम. तर मित्रांनो, आपण जे खेकडे साफ केलं त्याचे हे छोटे छोटे पाय आहेत, नांगे बोलतात ते का, ते आपण मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्याचा रस घ्यायचा. रसच घ्यायचा ना नुसतं, म्हणजे त्या दिवशी आपण व्हिडिओ केला होता तसंच दाखवते का? हां हां चालेल. मिक्सरला आधी लावून घेतो. आता काय काढून घेतलं. हो वाटलं पाणीच घ्यायचं ना फक्त. त्याचं पण पाणी त्याच्यात घाल, मग त्याच्यात पाणी घालायची गरज नाही. आता याचं पाणी करून घ्यायचं. खेकडे साफ केले ते याच्यातच गाळून घेतलं की कपची असते. हां कपची येत नाही, गाळून घ्यायचं, कपची टाकून द्यायची ते. झाला ना पाणी आता त्याच्यात टाकायचं ना. कपचे टाकून द्यायचे. ते गाळून घेऊन झाला. आता पुढची प्रोसिजर बघूया काय ती. तर मित्रांनो, खेकडा मसाला बनवण्यासाठी आता आपल्या काय काय लागतं बघूया. पहिला काय काय लागतं आपल्या. तेल मसालो म्हणजे भाजको मसालो ना. अच्छा, मीठ ओके. आणि आपले खेकडे आणि ते खेकड्याचे छोटे पाय होते त्याचं पाणी, बरोबर ना. आता पहिला काय करायचं, कितीचा एवढं, एक चमचा, दोन चमचे. दिवस टिकासाठी एवढे 2 चमचे टाकायचे. तेल टाकलं. त्याच्यानंतर मसाला. जास्त मसाला किती किती 3 चमचे घालतले, कारण खेकडे जास्त होते ना. खेकडे जास्त ना, 16-17 खेकडे होते. 3 चमचे घालते. 3 चमचे मसालो, म्हणजे आपल्याला तिखट किती हवं तेवढा घालायचं. हां जास्त कर आपलं तर वास येतो, म्हणजे तेवढ्याच प्रमाणात. चमचं केवढं आलं दाखव, आधी टाक आणि नंतर दाखव. एवढे 3 चमचे वरून मसाला टाकला ना, 16-17 खेकडे आहेत. आग पण भरपूर भेटावं ना. पाणी टाकलं. सगळ्यांचा लागा ना मसाला. सगळ्यांचा मसाला लागा पाहिजे.
अशी खेकडे केले तर आपण कुठे ट्रॅव्हलिंग केलं घेऊन तरी पण घेऊन जाऊ शकतो ना आपण हो. डब्यातून वगैरे भरून, खराब होत नाही. पाणी ठेवायचं नाही जास्त. पाणी आतमध्ये ठेवायचं नाही ना. साधारण किती दिवस राहतात हे? 8 दिवस पण राहतात. गरम करू काय जोरात बोलत जा, ऐका येणार नाही काय बोलतात. 8 दिवस राहतो. गरम कसे करायचे? चुलीवर पण तसं नाही. गॅसवर तेल टाक, नाही असे. नुसते गरम केले तर करतात. पाणी थोडंसं असतं ना. आमच्याकडे चुलीवरचा खेकडा मसाला आमची ऑर्डर आहे ती आता देवची आमका रेडी करू. मसाला वगैरे सगळं आम्ही आमच्याकडचंच वापरलो. मीठ चवीनुसार ना, जास्त पण नाही टाकायचं कारण खेकडे पण ते खारटच होते. खाऱ्या पाण्यातले खेकडे. 2 चमचे टाक. 2 चमचे मीठ टाकायचं. कोकमा किती येते 7-8 कोकमा? टाकायचं. 7-8 कोकमा टाकायचे ना. 7-8 कोकमा टाकायचे. आणि हे गाळलेलं आहे ना बारके. तो पण आताच टाकायचं. हो. म्हणजे आपण ते छोटे जावळ ना. डेंगऱ्यांचं जर रस्सं काढलं म्हणजे पाणी काढून घेतलं मिक्सरला लावून ते आता टाकायचं. आणि त्याच्यात आणि वेगळं काय पाणी टाकायचं काय? नाही. त्या आटवतं. म्हणजे पूर्ण त्याच्यात आटवायचं. त्याच्यातलं सत्व पूर्ण ते इकडे वगैरे जातं. आता हे असं किती वेळ ठेवायचं? 10 मिनिटं ठेव. 15 मिनिटात आटत पाणी. हो. आग मोठी असेल तर आटत ना. आधी नाही करायचं. आता अजून वेगळा पाणी नाही टाकायचं ना नाही, तिथे? नाही. पाणी सुटतं. अच्छा अच्छा. हां, कुठलं खेकड्यांचं पण पाणी सुटतं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झालं की असं शिजत द्यायचं. असेच खाल्ले तरी चांगले लागतात ते. म्हणजे नुसते मसाल्याचे खेकडे एकदम भारी टेस्ट लागते त्याची. हे काय ढवळायचे काय? हे काय नुसते असेच खावचे लागतात काय? असे पण छान लागतात. आणि आणि रस्सं करायचं असलं तर अच्छा. असेच त्याच्यात परत वाटप घालायचा. अच्छा, फक्त मसालो कमी कर. आपल्या होय तर मसालो जास्त होय तर घालायचो. नाही घातलं मीठ होया तर बघायचं आणि घालायचं प्रमाण. म्हणजे याचा रस्सा पण बनव गावात आपल्या. होय वाटप घालून डायरेक्ट अच्छा, आणि समजा आपल्या मुंबईत वगैरे द्यायचे तर आपण असे मसाल्याक लावून द्यायचे आणि नंतर तिकडे जाऊन रस्सा वगैरे बनवतो आपण तर बनवू शकतो. अच्छा अच्छा. ते 10 मिनिटं ठेवूया. ते 10-15 मिनिटं पूर्ण म्हणजे आतमधलं ते पाणी ओतलं तर आटेपर्यंत ठेवू काय ना. ओके ओके. काय होत त्याला म्हटलं? पाणी सुटत रवताला नाही तर. त्याचं पाणी पण सुटताला आता. बघा या टोपात रवली नाही त्याच्यात ठेवायचं. नाही राहू पण तो पण त्यांचा देवया ह्याच्यातून टोपत थंड झालं ना त्याने पण देऊया. मीठ भरा असं. आणि तसं ठेवून द्या. चालेल तसं. शिजले काय? नाही पाणी बरंच सुटलं आहे का ना. पाणी टाका. पाणी पूर्ण थोडे ढवळूया. मसाला कमी झाला की का? घाल तसं घाल नाही तर मसाला कमी झालो काय? नाही 3 चमचे घाला. होतं ना बरोबर. आटला पाणी संपलं. तवा ढवळा होय होते. अजून पाणी आटाक देऊ काय ना. आणि अजून पाणी ते आता कुर्ल्यांका पाणी सुटला. पाणी पूर्ण आटाक द्यायचा. इथं पूर्ण मसाल्याचा फ्लेवर त्याच्यात येतो. थोड्या थोड्या वेळानं असे ढवळीत राहायचे. मित्रांनो आपलं आता हे खेकडा मित्रांनो आता आपला रेडी झाला आहे बघा. पाणी पूर्ण सुकलं ना. हो. मसाल्याचे झाले हे असे खाल्ले तर खूप चांगले लागतात ना. डेंगे वगैरे व्यवस्थित ते का मसाला त्यांच्यात मुरलं. हे बघा.
आता हे उतरून ठेवायचे की थंड होऊ द्यायचे ना? अच्छा, म्हणजे पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात वगैरे भरून द्यायचे, कोणाक द्यायचे. तर मग आपण आता थंड झाले की नेऊन देऊया.